नमस्कार. फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण लाडक्या बहिणी आहेत यांना दिवाळीनिमित्त 5 भेटवस्तू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिल्या जाणार आहेत. तर यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्यांचं रेशन कार्ड ऑरेंज असेल किंवा दारिद्र्य रेषेखालील असेल, तर अशा सर्व महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच या 5 गोष्टी महत्त्वाच्या तुम्हाला मिळण्यासाठी तुमचा आधार सेटिंग असलं पाहिजे. त्याचबरोबर तुमचं जे रेशन कार्ड आहे त्याची ई-के-वाय-सी पूर्ण झालेली असली पाहिजे. तर लक्षात घ्या 31 ऑक्टोबरपर्यंत तर ही के-वाय-सी तुम्हाला मोफत रास्त भावचे जे दुकान आहे तर या ठिकाणी जाऊन तुमच्या सर्व लाभार्थी जे घरातील मंडळी आहेत त्यांची ई-के-वाय-सी करायची आहे. तर लक्षात घ्या येणारे हप्ते देखील याच ई-के-वाय-सीवरती अवलंबून असणार आहेत. साधारणतः तुमचे जे राहिलेले हप्ते असतील किंवा लाडकी बहिणी योजनेअंतर्गत जो लाभ असेल तर हा लाभ साधारणतः डिसेंबर महिन्यामध्ये जमा होणार आहे. चला तर पाहूया 5 गिफ्ट कोणकोणते मिळणार आहेत ते. तर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या महिला आहेत, लाडक्या बहिणी आहेत, ज्यांना रेशन कार्ड अंतर्गत धान्य मिळतं, तर अशा सर्व लाभार्थ्यांना गणपतीमध्ये आनंदाचा शिधा मिळणार होता. परंतु आनंदाच्या शिधावरती जे राजकारणी आहेत तर यांचे फोटो असल्यामुळे हा शिधा वाटप करण्यात आलेला नाही आहे. आता प्रत्येक जिल्ह्याचे जे पुरवठा अधिकारी आहेत तर यांच्या कार्यालयामार्फत आता याचे जे बॅग आहेत ज्यांच्यावर अधिकाऱ्यांचे फोटो आहेत तर ह्या बॅग न वापरता जो आनंदाचा शिधा आहे तो सर्व लाभार्थ्यांना देण्याचा निर्णय झालेला आहे आणि याचं वितरण देखील काही ठिकाणी झालेला आहे आणि तुम्हाला देखील आणि हा जो लाभ आहे तुमच्या जवळच्या असणाऱ्या मोफत रास्त धान्याचे जे दुकान आहे या ठिकाणी मिळणार आहेत. तर या आनंदाच्या शिधामध्ये 1 किलो साखर मिळणार आहे, 1 लिटर तेल असेल, 1 किलो त्यानंतर रवा, त्यानंतर 1 किलो हरभरा डाळी तर यांचा समावेश असणार आहे. तर लक्षात घ्या हा गणेश चतुर्थीनिमित्त नागरिकांना आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय घेतला होता. परंतु प्रत्यक्षात गणेशोत्सव झाल्यानंतर आनंदाचा शिधा प्राप्त झालेला आहे. आता दिवाळीपूर्वी जे लाभार्थी महिला असतील किंवा रेशन कार्ड अंतर्गत जे लाभार्थी येतात त्यांना हा आनंदाचा शिधा वितरित केला जाणार आहे. त्यामुळे ज्यांची ई-के-वाय-सी राहिलेली आहे त्यांनी लवकरात लवकर 31 ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. जर तुमच्या घरामध्ये मयत व्यक्ती असेल, त्यांचं नाव कमी केलेलं नसेल तर त्यांचं देखील नाव तुम्हाला कमी करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांबद्दल नक्की शेअर करा. आनंदाचा शिधा अंतर्गत जो लाभ आहे तो नक्की घ्या. तर याचबरोबर ज्या महिलांना अजून लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळाले नाही आहेत त्यांना सर्व हप्ते साधारणतः आचारसंहिता संपल्यानंतर डिसेंबरनंतर हा लाभ दिला जाणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनासंदर्भात खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.